नमस्कार मित्रांनो. रेशन कार्ड हे केवळ धान्य मिळवण्यासाठीच नाही, तर एक महत्त्वाचा सरकारी ओळखीचा पुरावा देखील आहे. अनेकदा रेशन कार्डमध्ये नवीन नाव जोडणे, नाव कमी करणे किंवा नवीन कार्ड काढताना आपली खूप धावपळ होते. पण आता काळजी करू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की रेशन कार्डशी संबंधित ही सर्व कामे घर बसल्या किंवा महा ई सेवा केंद्रातून कशी करायची आणि त्यासाठी कोणती कागदपत्रे लागतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही फौजी महा ई सेवा केंद्र देवंगराई या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात आधी पाहूया नवीन रेशन कार्ड कसे काढायचे. जर तुमचे नवीन लग्न झाले असेल किंवा तुम्ही कुटुंबापासून वेगळे झाला असाल तर तुम्हाला नवीन कार्ड मिळते. यासाठी लागणारी कागदपत्रे: 1. नमुना अर्ज. 2. तुमचा तहसील कार्यालयातील उत्पन्नाचा दाखला. 3. आधार कार्ड. 4. मतदार कार्ड. 5. लाईट बिल. महत्त्वाचे म्हणजे तर तुमचे नाव जुन्या रेशन कार्डमध्ये असल्यास जुन्या रेशन कार्डमधून नाव कमी केल्याचा दाखला. आता पाहूया नाव जोडणे आणि नाव कमी करणे याची संपूर्ण प्रक्रिया. नाव जोडण्यासाठी जर घरात नवीन बाळ जन्माला आले असेल तर त्याचा जन्म दाखला आणि आधार कार्ड लागेल. जर नवीन सून आली असेल तर तिचा लग्नाचा दाखला आणि माहेरच्या रेशन कार्डमधून नाव कमी केल्याचा दाखला जोडावा लागेल. नाव कमी करण्यासाठी जर कोणाचे लग्न झाले असेल किंवा दुर्दैवाने मृत्यू झाला असेल तर मृत्यूचा दाखला किंवा लग्नाची पत्रिका देऊन तुम्ही नाव कमी करू शकता. हे करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण त्याशिवाय दुसऱ्या ठिकाणी नाव लावता येत नाही. मित्रांनो, जर तुम्ही एका गावातून दुसऱ्या गावी किंवा शहरात राहायला गेला असाल तर जुन्या ठिकाणाहून समर्पण प्रमाणपत्र घेऊन नवीन ठिकाणी रेशन कार्ड ट्रान्सफर करू शकता. जर तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी रेशन दुकानावर जाऊन अंगठा लावून केवायसी केले नसेल तर तुमचे धान्य बंद होऊ शकते. त्यामुळे हे काम लवकरात लवकर पूर्ण करा. तर मित्रांनो, ही होती रेशन कार्डची संपूर्ण माहिती. ही सर्व कामे तुम्ही तुमच्या जवळच्या महा ई सेवा केंद्रात जाऊन करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच सरकारी योजनांच्या माहितीसाठी पाहत रहा आमचे चॅनल. धन्यवाद. जय हिंद.